बाय द वे तू आज छान दिसतोस. आय मीन तुला हे शर्ट खूप छान दिसतंय. सौम्या मला म्हणाली की आज खूप छान दिसतोस. ग्रेट, आजपासून आपल्या फंड्याची दुसरी स्टेप. यस, आजपासून तू रोज हाच शर्ट घालायचा. रोज? किती दिवस? जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत. विनय, 10,000 रुपये दे. जर एवढे पैसे कशाला हवेत? एवढे पैसे म्हणजे आता सुनील दाग करायला नको आपल्याला काय? तू आता मला दे, गावी गेले मी तुला पाठवतो. नाही नाही, त्याची काही गरज नाही आहे. आता पैसे नाहीयेत. आता नाहीत म्हणजे एवढे पैशाचं काय करतो बे तू? अरे ते एवढ्या कारणासाठी तुझ्याकडे पैसे नाही, उद्या पुढे लगीन नाही, मग काय करणार? अहो तुम्ही का चिडताय बाबा? पैसे नाहीयेत म्हणजे आत्ता नाहीयेत, घरात बँकेत आहेत. याला काय अर्थ आहे काही नाही. अरे घरात म्हणून काय पैसे पाहिजे की नको? वेळ काय सांगून येते का? आता उद्या आलं मले अटेक. मग काय बोलताय बाबा तुम्ही? बाबा तुम्ही उगाच टेन्शन घेताय. आपल्या घराच्या खालीच एटीएम आहे. ए तू गपे, तुला विचारले का मी? जा मग त्या एटीएम मधून पैसे काढून घेऊन ये, उद्या सकाळी गाई नको. जा. हो आजकाल खूप रांगा असतात नाही? एवढं कळतंय ना. मी निघा ना आता. चला निघा लगेच. अरे मशीन कडे बघितल्याशिवाय कपडे धुतले जात नाहीत काय? नाही तसं काही नाही बाबा. असू दे, चल. हे ऐकलं काय? तुझं स्वयंपाक किती वाजता होईल जरा मला सांग तू. पण दोघांच्या कार्ड मधून निघतील के ना. बाबांनी तुला दिले की मला परत दे. थँक्स यार. विनय, माझे कार्ड घेऊन जा जस्ट इन केस. तू येतोयस? एक मिनिट. हा एवढं वाळत घालतो शर्ट आणि येतो. मशीन मध्ये एकच शर्ट का टाकलाय? हा आतमध्ये केवढे कपडे तिकडे. अरे ते नंतर लावता येतील मशीनला. मला हा शर्ट उद्या सकाळपर्यंत वाळायला हवाय. मला हा शर्ट घालायचा रे. अरे का पण आजही हा शर्ट घातला होता. तुझ्याकडे एवढे कपडे, काय प्रकार आहे सगळा? प्रकार नाही, फंडा आहे. हा राघव बाबा का फंडा. चल रस्त्यात सांगतो. ए माय करता थांबा, मी आलोच शर्ट वाळून घालू. थांबू नाही. हा कळेसे खुले आभाळा ती वाहणारी नदी उन्हाळा ती धुंद लाट ती चांद रात किती गुपित तिच्या मनात ती बिंदास ती बेधुंद ती जळ उन्हाची वारा मंद ती पावसाची सर चिंब तिनी ऋतूंचे सर रंग तिची अदाही जरा निराळी तिची नजर ही जरा शिकारी तिचे ते हासू जरा शराबी तिची ही चाल जरा नवाबी ती कोळीशी कळी दिवाणी जुनी कहाणी ती बावरीशी मृगनैनी ती सावरीशी सांज ओली लव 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 लव
सचिन रजिस्टर आणून दे मला. थांब सचिन, मी देते तुझा. तू टायर्ड आहे का? हो ना, मी तुझ्यासाठी मस्त ब्लूबेरी स्मूदी बनवली. थांब, मी कोणाला तरी आणायला सांग. सचिन, ती ब्लूबेरी स्मूदी घेऊन ये बरं. स्मूदी माझ्यासाठी? कमॉन काव्या, तुझ्यासाठी मी करूच शकते. अरे हाऊ नाईस यार, तू अशी रोज स्मूदी माझ्यासाठी बनवणार असशील तर मी रोज जॉगिंग कर तुझ्या कॅफे पर्यंत. अगं ये ना, रोज ये आणि मी रोज तुझ्यासाठी स्मूदी बनवीन, फक्त तुझ्यासाठी. बाय द वे बेबी, किती दिवसांनी भेटलो ना आपण. बेबी बेबी रोज तर भेटतो आपण. आणि आपणच काय, अभि पण असतो आपल्या बरोबर. अभि, अभि नको, मला खूप काम आहे, तुमचं चालू दे. त्याला काय झालं? नाही येणार तो. का? रागवलाय ना तो माझ्यावर. वाव, तुम्ही भांडण केलं. वाय वाय भांडण केलं तुम्ही? वाय काय ना काव्या, काही लोकांना त्यांच्या चुका दाखवून दिल्या ना तर राग येतो. सोड, नेहमीच आहे. तू मला सांग, काही घडतंय का आयुष्यात नवीन? यार काय घडणार, सेम ओल्ड स्टोरी. वाव स्मूदी, तू बनवलीस ना? हो. मग टू गुड, अमेझिंग, छान आहे ना. बर, सौम्या आली होती ऑफिसला. सौम्या तुमच्या ऑफिस मध्ये? अगं सौम्याचं एनजीओ आहे ना, तर त्याचा सीएसआर सुमित करतोय. डिस्कशन साठी ती ऑफिसला आली होती. तुला माहितीये शालमली, जेव्हा मी त्या दोघांना एकत्र बघते ना आणि म्हणजे ते एकमेकांशी बोलतात तर सुमित किती खुश असतो. ही सो हॅपी वाईल टॉकिंग टू हर. काव्या, आर यू ओके? या आय एम ओके. पण तू मला काय विचारतेस, आर यू ओके? अगं ठीक आहे, चिल. मलाही वाईट वाटलं असतं जर माझा बेस्ट फ्रेंड दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडला असता तर. अरे इट्स ओके, कमॉन शालमली, जशी मी खुश आहे तूही सुमित साठी खुश हो, सिरियसली. ए काव्या, माझ्यापासून तरी लपवू नकोस ना. नाही ग, एक सांगू? दोन सांग, दोन. सिरियसली बोलतेय मी. बोल बोल बोल. सुमितला जेव्हा मी आनंदी बघते ना तेव्हा मला खूप आनंद होतो. कुछ कुछ होता है. मैं नहीं समझूंगी. सीरियस है मी? मी पण सीरियस आहे, मी कैसे समझूंगी. अगं ठीक आहे, म्हणजे हे नॉर्मल आहे. आपली एकदम आवडती व्यक्ती असते ना, ती जर आनंदी असेल तर आपणही आनंदी होतो, हे स्वाभाविक आहे, एकदम नॉर्मल आहे. म्हणजे मुलगी झोल आहे.
झोल म्हणजे? हे बघ, मला ना डाऊट आहे. शिती सुमित आणि सौम्या येतात, काही बोलू नकोस गप्पा बस. इथे बसूया त्या दिवशीचा टेबल. अच्छा हा, खेळणी आणि बस ना ये. आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की. नको एक घे, नको नको खरं. खूप मस्त मी आणले. नाही यार, माझं पोट भरलं. एक एक ए नाचा, नको बोलते ना ती, असं सांग ना नको. अरे तुझी सासू नटायची म्हणली ना काका, विचारू नको बाबा. हा सॉरी, चुकलं. तिने काय बोललो की पहिली ह्याला लागते, हा बोलतो पहिली. बरोबर आहे बाबा, बरोबर आहे, बोलणारच ना. अच्छा तू पण घे त्याची बाजू, म्हणजे मी एकटा वाईट. बाबा तसं नाही आहे, तसं नाही आहे. घ्या सफरचंद, घ्या घ्या. बायकांना रेडी व्हायला वेळ लागतोच, आपल्यासारखं थोडीच आहे. चढवली पॅन्ट, घातला टी शर्ट की निघाल. त्याला काही सीमा की नाही, किती वेळ वाट पाहून राहील ही पोट्टी. चल आली. अय्या आई, तुम्ही किती छान दिसताय, आणि साडी काय मस्त आहे तुमची. हा ना, मोरे वहिनीने मले घेतली. आधी पाऊस, त्यात पडला पाऊस. आता पावसाचं काय? पाऊस पाऊस पडल्यावर बेडूक कसा खुश होतो? म्हणजे मी बेडूक? नाही नाही, ते मले बेडूक म्हणाले. बेडूक तुम्ही डोंकावळा. काय काय चाललंय तुमचं? अरे मी तिची तारीफ करून राहिलो उलट. बी पण बाबा, आई आज खरंच खूप छान दिसत आहे. अग सासू सुनेचं सीन पाहून डोळ्यात पाणी आलं. जा बादली घेऊन ये, आपल्याला कपडे धुवायचे आहेत. लांब बस एवढाच विनोद होता. किती काय आईला खुश करतोस? कळलं? स्वतःवर हसल्या असू दे. हे घे 2000 नोट आहेत, 100 समजून देशील कोणाला. नव्या नोट आहेत, नीट घे. नीट जपून ठेव, मध्ये कधी उघडू नको कामाशिवाय पाकिट. आणि सुनीला जपून घेऊन जा. काय करू? कानातलं कर नाही तर अंगठी कर. नको नको नको, अंगठी नको प्लीज. हा अंगठी साखर पुढे कर, डूल करते डूल. पण कशाला काळजी करतो? सोनं म्हणजे इन्व्हेस्टमेंटच असत. इन्व्हेस्टमेंट? हा तिला काय इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? गुंतवणूक, गुंतवणूक. पाहिलं मी सुन मी हिच्या बाजूची. बर चला येते. एक सेकंड, माझी बॅग घेते. आणि सुनीला नीट जपून घेऊन जा, काळजी घे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही यांची काळजी घ्या. कळलं? येतो चल. बाबा येते. राघव बाय. बाय बाय. दिसते साडीत आमचं मंडळ. पण नेसायला जाम येळ लावते. तू बघू नकोस, तुझं मी मंडळ असाच येळ लावणार. तुला सांगतो सगळ्या इकडून तिकडून बायका सगळ्या सारख्याच. बाबा हा, बायकांना साडी नेसायला साधारण किती वेळ लागत असेल? अरे लावतात रे, अर्धा अर्धा एक एक तास लावतात. पण खरं सांगू, 3 ते 2 मिनिटात सगळं व्हायला पाहिजे. बघतो. काय आलोच म्हणजे पकड करून राहिलं का? हा काय करायला गेला? नाही आता ह्या पॉइंटला मला खरंच काही सुधरत नाहीये. मी काय करतोय बघा. काय दाखवून येसू. हे नाचा, तू काय माझी शाळा करून राहिला का बे? शाळा काय, एक एक ट्राय करून बघू ना, 3 मिनिटात लेसून दाखव. बाबा काही चादर नाहीये, मला एवढं चालेल. काही गरज नाहीये बाबा, हा वेळ आहे. थांब विनय, थांब तू जरा. आता याला दाखवतो बघ. आता मी उगाच काहीतरी करायची गरज नाहीये बाबा, नाही तर बाजूनी घ्या. ई
अरे तू मध्ये कुठे येतोय? काय चाललंय? काय करते तू? तुला साडी पकडायला सांगितलं, माझ्या साडी पुजायला सांगितलं. सोड ती साडी. सोड. काय करायला लावतोस बाबांना? मान्य नाहीये. दादा तू जिंकलास बंडी. बघ, मी तुला म्हंटल होत ना की पोलीस स्टेशनला संडेला जायचं, कारण संडेला सकाळी गर्दी कमी असते. पण त्याच्याकरता रविवारी सकाळी सकाळी लवकर उठावं लागतं. हो ना, पण ते काही लोकांना जमत नाही ना. आ पण मला कौतुक वाटलं तुझं, म्हणजे केवढी माहिती आहे तुला पोलीस स्टेशन बद्दल. आजपर्यंत किती जणांवर केसेस ठोकल्यास? काही काय, मी कोणावरही केसेस ठोकलेल्या नाहीयेत. माझा पोलीस स्टेशनशी संबंध येतो कारण माझ्या फील्डमुळे. आजकाल लहान मुलं पण खूप गुन्हे करायला लागलेत ना. सॉरी, वाईट विनोद होता. हे दोघ सकाळी सकाळी एकत्र इथे काय करतायत? ते दोघ एकत्र पोलीस स्टेशनला जाणार होते. तुला माहिती होत? हो. त्यांनी तुला सांगितलं? हो हो. पण सॉरी, तुला सांगायला हवं होतं का? सॉरी सॉरी, मी विसरले. प्लीज चिडू नकोस, चिडू नकोस. मी का म्हणून चिडू यार? इट्स ओके. अरे कित्येक मुलांचे आई वडील त्यांना मारतात, त्रास देतात. काही पेरेंट्स मेंटली अबिझी असतात, त्याच्यामुळे माझं पोलीस स्टेशनला जाणं येणं असतं. पण चांगलंय, म्हणजे आजूबाजूला इतकं दुःख दिसत असून सुद्धा तू इतकी आनंदी कशी राहू शकतेस? अरे आनंद काय, कशातही मिळतो, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. म्हणजे बघ ना, आपल्याला एक छानशी कॉफी जरी मिळाली ना, तरी सुद्धा आपण खुश होतो, हो की नाही? हो, छोट्या गोष्टींवर ना आठवलं. कसा दिसतोय मी आज? अरे सुबीत, तू हा प्रश्न किती वेळा मला विचारणार आहे? अरे मगाशी पोलीस स्टेशनला सुद्धा हेच विचारलंस तू. ते पोलीस आपल्याकडे बघत होते माहितीये का? काल म्हणाली होतीस ना मी स्मार्ट दिसतोय. हो मग तू काल दिसत असशील स्मार्ट. पण मग सांग, काल मी कुठलं शर्ट घातलं होत? कुठलं? अरे यार, ती नोटीसच करत नाही की मी 2 दिवस तोच शर्ट घातलाय. मग प्रत्येक वेळेला असं प्रकट झालंस म्हणून तुला प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीयेत. अरे जातील. त्या दिवशी सारखी मलिन वाईट सांगू? हो चालेल. सुमित सर, तुम्ही काय घेणार? आता काय, काही घेऊन काय फायदा आहे? म्हणजे मेनू कार्ड दे जरा. रट्टा देऊ का? मेनू कार्ड दे का? मेनू कार्ड दे. इथला मेनू वेटर्स पेक्षा तुला जास्त माहिती. सगळे जण पोपट करा माझा. हिने जे काही सांगितलंय ना मर्लिन व्हाईट, तेच घेईन मी. पण एकच आणू की दोन? दोन आण. ओके. अरे हो, मी सांगायचं विसरले, त्या दिवशी ती मर्लिन व्हाईट कॉफी होती ना, ती खरंच खूप छान होती. थँक्यू. शेवटी रेसिपी माझ्या. का रे? आता सांग ना, त्या कॉफीची जी रेसिपी आहे ती अभिमानच्या बायकोची आहे, शालमलीची. ओ बाबा, थोडे मोठे कानातले घ्यायचे होते ना? नाही नको आई, ते महाग होते ना थोडे. पैशाचा विचार नाही करायचा, घ्यायचं होतं ना. नुसतं ते नाही, पण मला हे छोटेवालेच आवडले.
हातांनी ठेवून घ्या. हो हो आहेत आहेत. दुकानदार काहीतरी 2000 म्हणत होता ना. त्यांचं असं म्हणणं आहे की 11 महिन्यांचे पैसे आपण द्यायचे आणि 12व्या महिन्याचा हप्ता ते भरणार आणि त्या बदल्यात सोनं देणार आपल्याला. पप्पा आता काय उपयोग, आता पैसे भरले तर तुझ्या लग्नापर्यंत थोडीच येणार आहे. हे माझ्याकडे थोडे पैसे उरलेत, येण्यासाठी खरेदी करूया का? हो चालेल, ऍक्च्युली खूप चांगली आयडिया आहे. हा हा, कुठे ग? आपण त्या बाजूला जाऊया का? तिकडे आहे का दुकान? तिकडे जाऊया, चला. त्याच्यासाठी की नाही आपण सुटर घेऊया, थंडी आली ना म्हणजे सुटर घातलं चालेल. सॉरी मॅम, चुकून धक्का लागला. इट्स ओके, इट्स ओके. कुठे लागले नाही ना मॅडम? नाही नाही, इट्स ओके. आई आई इकडे. ठीक आहे, इट्स ओके. हो आई, कुठे गेल्या आई? बाप्पा हे चांगलं आहे ना. बाप्पा बाप्पा, आकांक्षा कुठे गेली पोट्टी? आकांक्षा आई, आई कुठे गेल्या?